रायगडातल्या आंबेनळी घाटात 8 तरुणांचा जीव गेला। या घटनेनं संपूर्ण कोकण हादरलं। पण या दुर्घटनेनंतर आता एक गंभीर प्रश्न समोर आलाय। कोकणातील घाट रस्ते खरंच सुरक्षित आहेत का? पावसाळा सुरू होतोय, वर्षा पर्यटनासाठी हजारो पर्यटक कोकणात येणार आहेत। पण याच घाटांमध्ये दाट धुकं, निसरडे रस्ते, धोकादायक वळणं आणि कमकुवत संरक्षण कठडे प्रवाशांच्या जीवावर बेतणार नाहीत ना? हा प्रश्न या घटनेनंतर उपस्थित झालाय। कोकणाला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारे आंबोली, करूळ आणि भुईबावडा तिलारी घाट हे वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जातात। या महत्त्वाच्या घाट मार्गांची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष घाटात पोहोचलो आणि केला या घाटांच्या सुरक्षेचा स्पॉट पंचनामा। सुरुवातीला आढावा घेऊया तिलारी घाटाचा। महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या 3 राज्यांची नाळ जुळवणारा तिलारी घाट दळणवळण आणि पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत जवळचा मार्ग म्हणून वापरला जातो। वाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक घाट म्हणून गतवर्षीच हा घाट रस्ता अवजड वाहतुकीसाठी कोल्हापूर बांधकाम विभागाने बंद ठेवला होता। त्यानंतर मलमपट्टी करून धोकादायक ठिकाणे दुरुस्त करून हा घाट रस्ता वाहतुकीस सुरू झाला। मात्र हा घाट रस्त्यात नव्याने डांबरीकरण केलं जात असलं तरी संरक्षक कटडे, दरडी, दिशादर्शक फलक, तीव्र उतारावरील अपघात या पॉइंटमुळे हा घाट तसा धोकादायक आहे। याचा स्पॉट पंचनामा केलाय दोडामार्ग प्रतिनिधी लव परवे यांनी। आज आपण आहोत दोडामार्ग तालुका आणि चंदगड तालुक्यातील जो जोडणारा घाट माता आहे तिलारी घाट, या घाटामध्ये आपण आज आहोत। आपण पाहू शकताय हा जो घाट आहे हा जयकर पॉइंट आहे आणि या जयकर पॉइंटवर अनेक अपघात झालेले आहेत आणि हे अपघात एवढे झालेत की या ठिकाणी अनेक जणांचे बळी देखील गेलेले आहेत। आणि हे जे तीव्र उताराचं वळण आहे ह्या वळणावरती अनेक गाड्या ह्या दरीत गेलेल्या आहेत। आपण पाहू शकता आता हा जयकर पॉइंट ह्याला म्हटलं जातं आणि ह्याच जयकर पॉइंटवरती अनेक अपघात झालेले आहेत। अनेक मोठे ट्रक, डंपर किंवा ह्या वळणावर इथून अडकतात आणि या ठिकाणची वाहतूक आहे ही पूर्णपणे विस्कळीत होते, पूर्णपणे थांबवली जाते। जोपर्यंत क्रेन येऊन या इथले वाहने हटवली जात नाही तोपर्यंत हा रस्ता वाहतुकी सुरळीत होत नाही। आपण ह्या पूर्ण घाटाची पाहणी केलेली आहे। अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या शक्यता आहेत। संरक्षक कटडे जे आहेत हे पूर्णपणे कुचकामी म्हटलं तर वावगं ठरू नये अशा प्रकारचे हे संरक्षक कटडे कधी ढासळतील, कधी काय कोणता अपघात होईल हे सांगता येत नाही। त्यामुळे कोल्हापूर बांधकाम विभाग यांनी ह्या घाटाकडे पूर्णपणे जातीनिशी लक्ष घालून हा घाट सुरक्षेच्या दृष्टीने वाहतुकीसाठी योग्य करावा असं इथल्या वाहन चालक किंवा स्थानिकांचं म्हणणं आहे। कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे करूळ घाट। मागील वर्षी तब्बल 13 महिने हा घाट रुंदीकरण आणि नूतनीकरणाच्या कामासाठी बंद ठेवण्यात आला होता। फेब्रुवारी 2025 मध्ये सुरुवातीला एकेरी वाहतूक सुरू झाली आणि त्यानंतर काही दिवसातच घाट पूर्णपणे वाहतुकीसाठी खुला करण्यात आला। कोट्यवधी रुपयांचा खर्च करून घाटाचं रुंदीकरण, काँक्रिटीकरण आणि विविध सुरक्षा कामं करण्यात आली। मात्र काम पूर्ण होऊन 1.25 वर्ष उलटल्यानंतरही घाटातील सुरक्षेचा अनेक प्रश्न मात्र कायम राहिले। करूळ घाटाच्या नूतनीकरणानंतर वाहन चालकांना सुरक्षित आणि सुकर प्रवासाची अपेक्षा होती। रुंद रस्ता आणि काँक्रीटचे बांधकाम यामुळे काही प्रमाणात प्रवास सुलभ झाला असला तरी घाटातील धोक्याचं सावट अद्याप दूर झालेलं नाहीये। घाटाच्या अनेक ठिकाणी डोंगर कड्यांवरून दरडी कोसळण्याची शक्यता कायम असून जवळपास 15 ते 20 ठिकाणं संवेदनशील असल्याचं दिसून येतं। करूळ घाटाचा स्पॉट पंचनामा केलाय वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी। करूळ घाटाची जी खरी मदार आहे ती संरक्षण भिंतीवरती आहे। आपण जर पाहिलं तर या 9 किलोमीटर लांबीच्या घाटमार्गामध्ये जवळजवळ 4.5 ते 5 किलोमीटर लांबीच्या या संरक्षण भिंती नव्याने बांधण्यात आलेल्या आहेत। आणि आपण पाहिलं तर त्याची का गरज आहे, कारण या घाटात जर प्रवासी वाहतुकीबरोबर माल वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात होते। दर दिवशीचा जर आपण आकडेवारी जर पाहिली इथून माल वाहतूक होणारी जवळजवळ 35,000 मेट्रिक टन मालाची वाहतूक बरोबर प्रवासी वाहतूक देखील मोठ्या प्रमाणावरती या घाटातून होते। कारण हा घाट सुरक्षेच्या दृष्टीने आणि वाहतुकीसाठी सुलभ म्हणून ओळखला जातो। मात्र नूतनीकरण करण्यात आल्याच्या नंतर या घाटातली जी कामं जी करण्यात आलेली आहेत ती किती दर्जाहीन आहेत आणि किती निष्काळजीपणा या कामात ठेवलेला आहे तो या एका स्पॉटवरून आपल्याला निदर्शनास येतोय की आपण आता आहोत ते म्हणजे जिथे घाटाचा प्रारंभ होतो म्हणजे गगनबावड्यापासून 1 किमी अंतरावरती म्हणजे मुख्य वळण जे आपण म्हणतो पहिलं वळण आहे त्या वळण
करण्याच्या ठिकाणी आहोत आणि माझ्या मागील बाजूस जो भाग आहे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जुन्याच ज्या भिंती आहेत त्याच्यावरती नव्याने भिंत बांधण्यात आलेली आहे आणि या भिंतीचा जो जुना भिंतीचा जो काही भाग आहे तो निखळून पडलेला आहे। आपण जर पाहिलं तर मोठं भगदाड त्या ठिकाणी पडलेलं आहे। येणाऱ्या पावसात त्या ठिकाणी मोठा अपघात होण्याची देखील शक्यता आहे, कारण जर पाहिलं तर हा जो भाग आहे या भागात गगनबावड्या भागात मोठ्या प्रमाणावरती पाऊस जो हा कोसळत असतो आणि त्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर अत्यंत धोकादायक तो जे ठिकाण आहे ते बनलेलं आहे। अगदी जवळजवळ भिंतीचा जो पुरा भाग आहे तो निखळून पडलेला आहे, सगळे दगड निखळलेले आहेत आणि नव्याने त्याच्यावरती भिंत नव्याने बांधण्यात आलेली आहे। त्यामुळे येणाऱ्या पावसात या ठिकाणी मोठा धोका असू शकणार आहे। अनेक ठिकाणी अशी परिस्थिती दिसून येते की ज्या ठिकाणी संरक्षण भिंती किंवा संरक्षण कठडे आहेत ते कमी उंचीचे आहेत, काही ठिकाणी संरक्षण कठडे किंवा संरक्षण भिंत असेल किंवा बॅरिकेड्स असतील तर ते कुठे लावलेले नसल्याचे देखील दिसते। त्याचबरोबर घाटात काही महत्त्वाची वळणं आहेत, त्या अति महत्त्वाच्या वळणांवरती रिफ्लेक्टर असणं गरजेचं आहे, कारण आपण जर पाहिलं तर पावसात मोठ्या प्रमाणावरती धुकं या घाटात असतं आणि त्याचबरोबर पाऊस देखील मोठ्या प्रमाणात या भागात कोसळत असतो। त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने ही उपाययोजना आहे ती करणं गरजेचं आहे। एखाद्या कुठल्या तरी दुर्घटनेनंतर त्यावरती पश्चाताप करण्यापेक्षा यावर प्रथमच उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे। करूळ घाटासाठी पर्यायी मार्ग म्हणून भुईबावडा घाट ओळखला जातो। हा रस्ता आज स्वतःच धोक्याच्या छायेत उभा आहे। अवघा 9 किलोमीटरचा हा घाटमार्ग अनेक ठिकाणी जीवघेणा बनलाय। संरक्षण कठड्याचा अभाव, ढासळलेल्या भिंती आणि दरड कोसळण्याचा धोका यामुळे वाहन चालकांची धडधड वाढली आहे। निसर्ग सौंदर्यानं नटलेला हा मार्ग अनेकांसाठी प्रवासाचा शॉर्टकट असला तरी प्रत्यक्षात मात्र हा प्रवास धोक्याचा ठरतोय। वाहन चालक आणि प्रवाशांच्या पसंतीचा उतरलेला घाट अनेक कारणांनी संकटात सापडलाय। घाटातील अनेक वळणांवर संरक्षक कठडेच नाहीत, काही ठिकाणी असलेले कठडे ठिसूळ झाले। खोल दऱ्यांच्या कडेला उभे असलेले हे भाग वाहन चालकांसाठी मोठी चिंता बनलाय। गेल्या वर्षी रस्ता खचलेला भाग आजही तसाच आहे, त्या ठिकाणी कोणतीही कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात आलेली नाही। विशेष म्हणजे अशा धोकादायक ठिकाणी इशारा देणारे फलकही लावण्यात आलेले नाहीत। त्यामुळे प्रथमच या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना तसेच रात्रीच्या वेळी धोका ओळखणं कठीण ठरतं। घाटातील सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाची कामं होणं गरजेचं होतं, मात्र ती झालेली दिसत नाहीयेत। याचा आढावा घेतलाय श्रीधर साळुंखे यांनी। करूळ घाटाला पर्यायी मार्ग म्हणून जो ओळखला जातो तो भुईबावडा घाटमार्ग। या घाटमार्गाची जर आपण वाहतुकीचा जर एकंदरीत लेखाजोखा पाहिला तर करूळ घाटाच्या तुलनेने खूप कमी वाहतूक या घाटात असते। मात्र या घाटाची जर आपण सुरक्षितता पाहिली तर अत्यंत अगदी बिकट अवस्था या घाटाची आहे। जी सुरक्षा घ्यायला पाहिजे ती कोणती सुरक्षा घेतलेली गेलेली नाही आहे, कारण आपण जर पाहिलं तर लाखो रुपये खर्च या घाटमार्गांवरती दरवर्षी होत असतात। मग त्यामध्ये संरक्षण भिंती असतील, संरक्षण कठडे असतील, अन्य जे काही कामं असतील ती मोठ्या प्रमाणावरती केली जातात। आपण या घाटाच्या स्पॉट पंचनाम्याच्या निमित्ताने या भुईबावडा घाटमार्गात आहोत, ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर हा जे ठिकाण आहे ते अगदी गगनबावड्यापासून साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावरचा जो हा मार्ग आहे, ज्या ठिकाणी गेल्या वर्षी हा भाग जो आहे तो खचला गेला होता। पूर्ण जी संरक्षण भिंत आहे ती तुटून खाली दरीत गेली होती आणि तो जो भाग आहे गेल्या वर्षीपासून त्या स्थितीत आहे। या ठिकाणी जर आपण परिस्थिती जर बघितली तर अत्यंत धोकादायक स्थिती जी आहे ती या ठिकाणी आहे। या ठिकाणी कोणतीही सुरक्षेच्या दृष्टीने ही काळजी घ्यायला पाहिजे होती ती कुठलीही घेतली गेली नसल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसतंय। कारण जर पाहिलं तर वर्षभर या घटनेला उलटल्यानंतर या ठिकाणी नव्याने संरक्षण भिंत बांधणं अपेक्षित होतं, मात्र तशी कुठलाही प्रकार आहे तो संबंधित विभागाकडून करण्यात आलेला नाही। या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या जो प्रकार घडलाय त्याच्या बाजूला फक्त केवळ दगड लावलेले आहे, त्या ठिकाणी कुठलंही रात्रीच्या ठिकाणी ही जो भाग आहे तो धोकादायक भाग दर्शवण्यासाठी कुठला रिफ्लेक्टर अथवा रेडियम ने हा भाग कुठेही दर्शवला गेलेला नाही। त्यामुळे रात्रीच्या स्थितीत धुक्यात किंवा पावसात या ठिकाणी मोठी दुर्घटना घडण्याची देखील शक्यता आहे। त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मागील बाजूस देखील माझ्या तीच परिस्थिती आहे। जो भाग आहे ते या ठिकाणी तर संरक्षण कठडाच नाही
त्यामुळे या ठिकाणी जर मोठं वाहन आहे, वरून येणारं वाहन, त्याचा कुठे अंदाज जर चुकला तर ते वाहन थेट दरीत कोसळण्याची देखील भीती आहे. असा हा जो मार्ग आहे, हा भुईबावडा मार्ग आहे. या मार्गात जर आपण पाहिली तर प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर असते. प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीने हा मार्ग हा महत्त्वाचा आहे. त्यांची सुरक्षा देखील ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र जी ही परिस्थिती पाहिली तर अतिशय दयनीय अवस्था ह्या घाटमार्गाची झालेली आहे आणि त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने ज्या उपाययोजना किंवा जी काळजी घेणं गरजेचं होती ती मात्र कुठे घेतलेली गेली नसल्याचं या प्रकारावरून तरी निदर्शनास येत आहे. इथली जी वाहतूक आहे ती वाहतूकच्या वरती कुठलाही परिणाम होऊ नये आणि प्रवाशांच्या आणि वाहन चालकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये याकरिता संबंधित विभागाने उपाययोजना करणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. कोकणातील सर्वात प्रसिद्ध घाटांपैकी एक म्हणजे आंबोली घाट. या घाटातील रस्ते संरक्षक कठडे जरी सुस्थितीत असले तरी दरड कोसळण्यासह बुजलेले ब्रिटिशकालीन नाले, घाटातील गटार आणि धोकादायक झाडांची समस्या मोठी आहे. यात खासगी कंपनीनं संरक्षक कठड्यालगत लाईन टाकताना कॉन्क्रीट घातल्यानं दरीत जाणाऱ्या पाण्याचे नैसर्गिक बांध अडवले गेले. त्यामुळे संरक्षक कठड्याच्या बाजूनं घाट खचण्याची भीती निर्माण झाली आहे. कोसळणारी दरड, आंबोलीतील पर्जन्यवृष्टी, धोकादायक बनलेली झाडं आणि बुजलेले गटार पाहता बांधकाम विभागानं यावर पावसाळ्यापूर्वी उपाययोजना करणं आवश्यक होतं. धबधब्यांवरून कोसळणाऱ्या पाण्याचा वेग बघता हे पाणी थेट दरीत जाणारे मार्ग बुजले जाणार नाही त्याची दक्षता घेणं गरजेचं होतं. मात्र प्रशासनाकडून याकडे झालेलं दुर्लक्ष घाटाची मोठी हानी करू शकतं. येणाऱ्या पर्यटकांसह घाट मार्गातून प्रवास करणाऱ्यांसाठी ते धोक्याचं ठरू शकतं. याचा स्पॉट पंचनामा केलाय कोकण सातचे चीफ रिपोर्टर विनायक गावस यांनी. आंबोलीचा घाट जिथे संपतो तिथे आपण आहोत. संपूर्ण घाटाचा आपण जर पंचनामा बघितला, आढावा घेतला तर घाटामध्ये काही समस्या पण आहेत, काही चांगल्या गोष्टी केलेल्या सुद्धा दिसून येतात. घाटात प्रामुख्यानं बघितलं तर जो गटाराचा मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण गटार बुजलेल्या अवस्थेत असल्यामुळं पाणी जायला वाट मिळत नाही आहे. त्याचबरोबर खाजगी कंपनीनं दरडीच्या किंवा जिथे आपल्याला दरी आहे अशा भागात आपण पाहिलं तर जे पाणी रस्त्यावरचं त्या दरीत थेट जाणं आवश्यक असताना, पारंपरिक पद्धतीनं ते जाणं आवश्यक असताना तिथे कुठेतरी त्याला आडखाटी केल्याचं पाहायला मिळतं. तो एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर जे या घाटामध्ये असणारे ब्रिटिशकालीन नाले आहेत ते बुजलेल्या अवस्थेत आहेत. जे वरच्या पट्ट्यामध्ये आहेत ते पुन्हा एकदा त्याला नवसंजीवनी देणं, ते पुन्हा एकदा सुरू होणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर जी धोकादायक झाडं आहेत, जी वादळी वाऱ्यात पडताना पाहायला मिळतात, त्या दृष्टीनं वन विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांनी सामंजस्यानं ते विषयसुद्धा, त्या समस्यासुद्धा सोडवणं गरजेचं आहे. घाटाचा रस्ता बघितला तर संपूर्ण रस्ता अतिशय चांगला असल्याचं पाहायला मिळतं. नुकताच पावसालाही सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पर्यटकसुद्धा इथं आता मोठ्या प्रमाणात येताना पाहायला मिळतात. त्यांची विकेंड असल्यामुळं विकेंडला मोठ्या प्रमाणात गर्दी इथे पर्यटकांची होते आणि त्या दृष्टीनं पर्यटकांच्या पण सुविधांसाठी जिथे जे प्रसाधनगृह आहेत ती बंद अवस्थेत असल्याची पाहायला मिळाली, ती कुठे पुन्हा सुरू होण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं प्रशासनानं नियोजन करणं गरजेचं आहे. असे अनेक मुद्दे घाटातले आहेत. काही समस्यासुद्धा आहेत, काही चांगली कामंसुद्धा केलेली आहे. मात्र दरड कोसळण्याचा जो एक खूप मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे, जो गेली 50 वर्षापासूनचा मुद्दा आहे की दरड घाटात कोसळते, हा सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. स्वित्झर्लंडवरनं आणलेली जाळी 1-2 ठिकाणी पाहायला मिळते, काही ठिकाणी दक्षता घेतल्याची पाहायला मिळते, काही भागामध्ये माती ही घसरताना पाहायला मिळते. त्यामुळे त्या ठिकाणची माती रस्त्यावर येऊन घाट म्हणजे दरड कोसळण्याचं प्रमाण सुद्धा वाढू शकतं. ह्या सगळ्याच गोष्टी लक्षात घेता सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, वन विभाग असेल यांनी याच्यावर उपाययोजना करणं आज महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, आंबोली. एकंदरीत आंबेनळी घाटातील दुर्घटनेनं एक गोष्ट पुन्हा अधोरेखित केली आहे. घाट रस्ते हे फक्त प्रवासाचे मार्ग नाही आहेत, तर हजारो जीवांची जबाबदारी आहे. तिलारी असो, करूळ असो, भुईबावडा असो किंवा आंबोली, कुठे रस्ता सुधारला, कुठे कामं झाली, पण प्रश्न अजूनही कायम आहे. पावसाळ्यात या घाटांमधून जाणारा प्रवास खरंच सुरक्षित आहे का? कारण निसर्गाचा रौद्र अवतार थांबवता येणार नाही, पण प्रशासनाची तयारी, सुरक्षेची कामं आणि वेळेवरची उपाययोजना नक्कीच जीव वाचवू शकते. आज गरज आहे ती फक्त डागडुजीची नाही, तर कायमस्वरूपी सुरक्षेच्या उपाययोजनांची. कारण एका निष्काळजीपणाची किंमत कधी कधी एका कुटुंबाचा आधार हिरावून घेते. घाटांचा हा स्पॉट पंचनामा
फक्त प्रश्न विचारत नाहीये तर प्रशासनाला सावध करतोय। पावसाळा सुरू होण्याआधी घाट सुरक्षित करा, नाहीतर पुढची दुर्घटना रोखणं कठीण होईल।